नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचा अंड्याचा भगरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल ना 1 ते 1.5 चमचा टाकायचं. 1च चमचा टाकला आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा उभे 2 कांदे कापून घेतलेले. बारीक कापले तरी पण चालेल. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकायची. एक मोठ्या आकाराचं टमाटर टाकायचे, बारीक कापून घेतलं आहे. आता हे परतून घेऊया आपण. थोडंसं परतून घेतलं आहे बघा थोडंसं. त्याच्यामध्ये बघा ही हिरवी मिरची कुटून टाकलेली आहे. 4 मिरच्या आहेत, ह्या बिन तिखटाच्या आहेत. तुम्ही तो बारीक केल्या तरी चालतील, आता कुठल्या तरी पण चालतील. कुठल्यावर जरा चव छान येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं परतून घेऊया आपण. परतून घेतलं आहे. आता गॅस जरा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये अंडी फोडून घ्यायची. तर मी 3 अंड्याचा दाखवलेला आहे. 3 अंडी फोडलेत बघा. आता हे परतून घ्यायचं अशा प्रकारे बघा परतून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करूया. ही अशा पद्धतीने भगरा केला ना तर एकदम छान असा चवीला मस्त असा लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.